न्यूज इंडिया 27 नव्या पिढीचं नवं माध्यम. नाशिक पुणे महामार्गावर शिंदे गावाजवळ भीषण असा अपघात झालाय. पळसे टोलनाक्यावरून काही अंतरावरच हा अपघात घडलाय. पुण्याहून नाशिककडे येणाऱ्या एसटी बसने अचानक पेट घेतलाय. ही पेटती बस बघून महामार्गावर एकच खळबळ उडाली. या बसचे ब्रेक फेल झाल्याने ही बस काही वाहनांवर आदळली आणि त्यानंतर काही क्षणातच या बसने पेट घेतला. या गंभीर अपघातात बसने काही दुचाकी वाहनांना देखील जोरदार अशी धडक दिली आहे. या धडकेत दुचाकीस्वार हा होरपळून ठार झाल्याचं सांगण्यात येते. पळसे टोलनाक्याजवळून ही बस दुपारी 12 वाजेच्या सुमारास जात होती. राजगुरुनगर डेपोची असलेल्या या बसने अचानक ब्रेक फेल झाले. त्यानंतर काही क्षणातच या बसने पेट घेतला आणि या पेटत्या बसने महामार्गावरील 2 दुचाकी वाहनांना जोरदार अशी धडक दिली. या गंभीर धडकेत दुचाकीवरील 2 जणांचा होरपळून मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. अचानक झालेल्या अपघातामुळे महामार्गावर खळबळ उडाली. तसेच तात्काळ काही जणांनी पोलीस टोलनाका आणि अग्निशमन विभागाशी संपर्क साधला. यावेळी तातडीने अग्निशमन बंबांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच अपघातातील जखमींना तातडीने नाशिक महानगरपालिकेच्या नाशिक रोड बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याचं काम सुरू आहे. बस अचानक का बिघडली याची काही माहिती मिळू शकलेली नाही. बसमधील प्रवासी सुखरूप असल्याचं सांगितलं जात आहे. तसेच दुचाकीवरील मृत व्यक्तींची नावे अद्याप समजू शकलेली नाहीत. पोलिसांचा मोठा फौज फाटात घटनास्थळी असून पंचनामा करण्याचं काम सध्या सुरू आहे. न्यूज इंडिया 27 साठी हेमंत काळमेकसह अश्विनी पुरी, नाशिक.